सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स। नमस्कार, मी डीटी आंबेगावे, आपण पाहत आहात सत्य पोलीस टाइम्स। मंत्रिमंडळ विस्तारावर चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य। महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा विस्तार गेले अनेक महिन्यापासून रखडला आहे, यावर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे। सत्तेतील शिंदे गट आणि भाजपा आमदार मंत्रिमंडळ विस्ताराच्या प्रतीक्षेत आहे। गेल्या विस्तारात अजित पवार यांच्या गटातील आमदारांना 9 मंत्रिपदे मिळाली, मात्र शिंदे गट आणि भाजपाच्या आमदारांना यावेळी काहीही मिळालं नाही। यामुळे अद्याप हे आमदार मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळ विस्ताराची मागणी केली जात आहे। अशात आता भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रिमंडळ विस्ताराबाबत मोठं वक्तव्य केलं आहे। बावनकुळे मंत्रिमंडळ विस्ताराबाबत बोलताना म्हणाले की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे लवकरच राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार करतील, लवकरच राज्यातली मंत्रिपदे भरले जातील अशी अपेक्षा आहे। भाजपचा प्रदेशाध्यक्ष म्हणून मी स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना नागपूरच्या अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळ विस्तार करावा यासाठी विनंती करणार आहे। मंत्री आणि आमदारांनी अधिवेशनासाठी नागपूरला येण्याआधी मंत्रिमंडळाचा विस्तार करावा। गेल्या 2 आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सातारा गेले असताना त्यांनी लवकरच मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याचं सांगितलं होतं, असंही बावनकुळे यांनी यावेळी म्हटलं। सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स।